हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत गाजरांचा जेली हलवा. मी येथे स्टेप बाय स्टेप रेसिपी मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघून घ्या. चला तर मग रेसिपी बघायला घ्या. ही रेसिपी बनवताना किती व कोणते जिन्नस घ्यायचे आहे व त्यांचे प्रमाण किती घ्यायचे आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही ते बघून घ्याल. अशा प्रकारे गाजरांचा जेली हलवा जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल अँड बाय बाय. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसाठी.